हाय गाईज, नमस्कार. नमस्कार. आलो आहे आता अकोला तालुक्यामध्ये. तर आजचा दुसरा दिवस आणि दुसरा दिवस तर खूप मजा आली. पहिल्या दिवशी पण मस्त एन्जॉय केला. भंडारदरा धरण फिरून आलो आणि आता आलो आहे दुसऱ्या मित्राकडे. भुईमुंगाच्या शेंगा काढायच्या आहेत. तर भुईमुंगाच्या शेंगा काढायला आलो आहेत. घरी चुक्या आहेत पण आपल्याला ओल्या पाहिजेत, उकडून खायच्या आहेत. तर उकडून मस्त लागतात एकदम, तुम्हाला तर माहिती आहे. आणि आपला मित्र शेंगा काढतोय. हे बघा, हे बघा, एक नंबर भुईमुंगाच्या शेंगा त्यांच्या गावात एकदम फेमस आहेत. आणि आपल्याला तर कोकणातल्या लोकांना ह्या आवडतात जाम. तर हा मित्र आहे माझा दुसरा, हरेश. हे बघा कसा उपटतोय. या आपण घरी नेऊन उकडायच्या आहेत. त्या कशा ओल्या आहेत ना, त्यामुळे या खायला मस्त लागतात. घरात सुक्या आहेत त्या भाजायला, आणि ह्या ओल्या. बघा एका टायमाला बघा एका याला किती आहेत बघा, मस्त वेगळी. हा आमचा दाऊद, उर्फ त्याला तुकाराम बोलतात, पण आम्ही मुंबईमध्ये आम्हाला कामाला येतो तेव्हा आम्ही त्याला दाऊद नाव ठेवलं. तर हा पूर्ण भुईमुगाचा शेत आहे त्याचा. बघा इकडे सगळ्यांनी भुईमुगाची शेती, सोयाबीनची शेती करतात. तर बघा कशा प्रकारे काढतोय. तुझं आहे ना शेत? आमच्याकडे पाऊस नसल्यामुळं कडक झालेलं आहे. शेती खणावं लागतंय आणि आम्हाला खणवूनच काढावं लागतं ते शेंग. एकदा खणले काही एक पण शेंग शेतामध्ये राहत नाही. आम्ही सगळे शेंगा घेऊन मग आम्ही म्हणजे घरगुती वापर करतो किंवा विकतो. आम्हाला अशा तऱ्हेनं यावर्षी पाऊस नसल्यामुळं आम्हाला खणूनच काढावं लागतं. जेव्हा पाऊस नसला की हाताने उपटून निघतात. हो, पाऊस असल्यावर आम्ही हाताने उपटून घेतोय, मग सगळे शेंगा येतात. अच्छा, असल्यामुळं. पण आता वल नसल्यामुळं, पाऊस नसल्यामुळं आम्ही आता बघा सुका आहे सगळा, एकदम सुका आहे. आणि एकदम पाऊस तर इकडं अजिबात पडला नाही. त्यामुळे खणून कुदल्याने किंवा पिकावाने काढून ते करावं लागतंय. अशा पद्धतीने बघा कशा प्रकारे काढतंय, बघितलं जात तुम्ही. तर ह्या असं खणून खणायला लागतो. आणि काय बघा यांच्याकडे बघा हे तिल आहेत, त्याला काय बोलतात? तुमच्या इकडे काय बोलतात? खुरासणी बोलतात ना. तर हे बघा, हे आपल्याकडे याला तिल बोलतात कोकणामध्ये. अशा प्रकारे आहे. तर बघा सुकलं, हे पण काढायचं झालंय ना थोडा वेळेला. लगेच कापावं लागेल. आमच्याकडे काढली नाही का, तोडली नाही, म्हणजे आता सुकून मुकून हे झालं. तर बघा हरेश बघा काढतोय आपला शेंगा. एक नंबर आहेत आणि मस्तपैकी आल्यात, भरीव एकदम. बघा पूर्ण हा तुझाच शेत आहे ना पुरा? अजून कुठं कुठं जमीन ना तुमची? हे खराब बिराब होत नाहीत ना? नाही जमिनीमध्ये नाही. हे बघा कशा प्रकारे आहे, मी काढतोय बघा. भारी एकदम, हा झक्कास. चला तर आपल्याला भरपूर भेटलेत शेंगा आणि आपण जायचं आहे. हे बघा दाऊदनी भरपूर काढलाय. चला आता आपण घरी जाऊया. काढून झालेत आणि पुढे चाललेलेच आहेत आपली मंडळी. आणि आता घरात जाऊन आपण त्या शिजवणार आहेत. शिजवून कशा मस्त लागतात एकदम. खूप एन्जॉय केला आम्ही अकोला तालुक्यामध्ये या आमच्या मित्रांच्या गावी. तर आमचे 2 मित्र तिकडे आहेत. आणि आता आज रात्री आम्ही देवगावला, म्हणजे अकोला तालुक्यामध्ये दुसऱ्या मित्रांच्या गावाला जाणार आहोत. एक हा पिंपरकणे गाव आहे आणि दुसरा देवगाव. अशा 2 गावांमधले आमचे मित्र आहेत, मुंबईला कामाला येतात ते. आणि तर आजचा मुक्काम आमचा देवगावला आहे, संध्याकाळी रात्रीचा. बघूया, बायचान्स व्हिडिओ काढायला भेटली तर नक्की काढेन. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि
दुसरा विषय म्हणजे लाईक आणि शेअर तर नक्कीच करा. तर हा मित्राचं घर आहे, हे बघा एकदम मस्त आहे. आपल्याकडे हे बघायला नाही भेटणार घराच्या शेजारी, म्हणजे जमीन नाही, ही पूर्ण दगड आहे. दगडाचा कातल बोलतात आपल्याकडे कोकणी भाषेत, कातल. तर हा कातल आहे पुरा. त्याच्याकडे बघा सोयाबीन कसं काढून ठेवलेलं आहे, सोयाबीनचा हा एकदम सोयाबीनचा भुसा आणि सोयाबीन काढून ठेवलेला आहे तिकडे, ते मी दाखवतो तुम्हाला. तर आता इथे निवडायचं काम चाललं आहे आणि दाऊद आणि हरेश निवडतोय. मस्त वाटतं एकदम, एकदम गार. ऊन असला तरी पण एकदम गार वाटतोय. आणि आपला दुसरा रायडर तिकडे आतमध्ये बसला आहे मोबाईलवरती चॅटिंगवरती. तर आमचं काम चालू आहे. याला काल लालवाले असतील ना, त्याला पळून दाखव. सफेद आहे का? काल तिकडे खाल्ली ना, हे बघा सफेदवाले आहे. लालवाल्या पण असतात ना? लालवाले पण हे असे नाही राहते, कमकुवत ही काळी कमकुवत राहते. अच्छा, म्हणजे उफट आहे. हे मस्त वाटतं खायला रे, एकदम टेस्टी. नको राहू दे. हा बघ, ह्या बायला ना खातात ना शेल्या. ज्यांनी क्रांतीचा पण पुकारला. कोणाचा बालू चालू आहे? आम्हाला काय समजतंय आता सोयाबीन आणि असं म्हणजे आता भात निघाला ना, त्याच्यानंतर मी गहू करणार. गहू करणार आणि 1 महिन्यामध्ये भुईमुग पेरून देणार वापस. हो, त्याच्यात आमचा फायदा. भुईमुगमध्ये? हो, भुईमुगामध्ये पण आहे. आणि गहू निघाला. रेट काय देतात तिकडे भुईमुगाला? इकडे 3,000 रुपये, 3 ते 4,000 रुपये क्विंटल आम्हाला भेटते. अच्छा, म्हणजे 100 किलो. हो, 3,000ला 100 किलो शेतकऱ्याला ना. आमच्याकडं पाण्याचं सुविधा नाही, त्याच्यामुळं आम्ही काय करतोय, ज्या वेळेस आमची लिफ्ट चालू होईल, आम्हाला आमच्या मंत्र्यानं करून दिलेली आहे ना लिफ्ट, ती जर चालू झाली त्याच्याची आम्ही उडतोय. त्याने जर त्याने करून चालू केली. आमच्याकडे हा चारा बैलांना घालते. सेम मेथीसारखं वाटतं ना पानं, मेथीची पानं कशी असतात बारीक, तशीच सेम. आणि ह्याला पण आले असतं ना, हे बघ, हे पण आले असतं ना, ते पण आले असते. पण ते येत ना पाऊस नसल्यामुळं ते अच्छा, ह्या बारीक बारीक काही वाया गेल्या ना, ह्याना भरून येतात ना, पूर्ण भरून येतो ना. एक झाडाला एवढ्या शेंगा सापडतात. आणि पाऊस नसला तर आपण स्वतः पाणी आणलं आणि टाकलं त्याला तर. पण आपली सुविधा नाही ना. अच्छा, हा, नाही का, गंज विहीर आहेत, खाली विहीर आहे, लिफ्ट इथपर्यंत आहे, पण लाईटचा भरोसा नाही. यावर्षी शेंगा काढून झाल्या आणि आता उकडायच्या आहेत. घर आहे दाऊदचं घर आणि चूल पेटवायचे. शेगडी नाही, चूलवरती आपण शेंगा भाजायच्या म्हणजे उकडायच्या. आणि उकडायच्यानंतर मग खायचं आहे. आणि मग दुसरा म्हणजे जेवणाचा तिकडे प्रोग्राम आहे. आणि इथे फक्त आम्हाला दाऊदने एक कोंबडा आणला खायला. आत्याच्या घरी आलो आहे, तर एक कोंबडा आम्हाला त्यांनी आमच्यासाठी घेऊन ठेवला आहे, तो खायचा आहे. आता एक गोष्ट दाखवायची आली, सोयाबीनचं पीक काय कसं असतं ते. सोयाबीन
दाणं आहेत ते सोयाबीनचं बोलतात. मला माहीत नव्हतं पहिलं सोयाबीन कसं असतं. हे आता दाणं आहेत ना ते सोयाबीन आहेत. ही अशी शेंग असते सोयाबीनची. ही कारखान्यात नेऊन त्याचा तेल पाडतात आणि त्याच्या भुस्यापासून ह्याच्या त्या दाण्यांच्या भुस्यापासून सोयाबीन बनवतात. जो अख्खा सोयाबीन येतो ना तो बनतो. तर हे लोक तेल घेतात आणि सोयाबीन असं सोडून देतात, त्यांना देतात. ते फक्त तेल काढून घेऊन येतात. एवढं आहे. आता सोयाबीनचं तेल बोलता होतं याच दाण्यांचं तेल. सोयाबीन बघितलं जातं कसं आहे. सोयाबीन काढले त्याने आणि हऱ्या तिकडं शेंगा धुतोय. धुवायला लागतात काय ग? विकताना पण धुवायला लागतात. वाळले ना हां, मग ते माती निघते. निघून जाते. घरगुती शिजवायला आपल्याला धुवून घ्यायला लागतं. ही दाऊदची बकरी आहे. मामाकडून घेऊन आलाय बकरी. हां, मामाच्या इकडून. आणि तो तिकडं दाऊदच्या भावाचं घर आहे खाली. अशा प्रकारे इकडे हा काय पावटा ना. आपले 2 रायडर आलेले आहेत. गणपत अजो ओके. चिंटू आया है, चिंटू. पिंटू आया है, पिंटू. दाऊद का भाचा आया है. और वाडकर कुठे आहेत? चला तर चुलीवरती नुसतं पेटवला काय ग? गणपत साहेब आलेत. काय बोलतो दिल्ली सेठ? पिंटू काय मग काय? मी शिजतोय. मीठ टाकायला लागतो ना. चव येते. काय मंडळी काय म्हणताय? बोला झालं नवीन या विटवा. तुम्ही कोंबडा स्वतः आहेत फेकला. कसा काय भेटला कोंबडा? हा कोणाचा शेत आहे? दाऊदचा. ते कोण? अशा प्रकारे कोंबडा भेटलाय. दाऊदने दावत ठेवलाय आमच्यासाठी. नाही पकडलं. पाडकर कुठं आहे? अरे तुम्ही एवढं खालाशी आहो गणपत. बसलो आम्ही मालावरती मस्तपैकी. वाटकर गणपत आणि इकडे पण आहे आमच्या आयला ओळखतात ना. मी करतो आपला ब्लॉगिंग करतो तो माहिती आहे ना. तयार केलाय मी. माझा शिष्य 2 मिनिटं फोन करतोय त्याला.
हा दुसरा शिष्य फोन चालू आहे फोन. सध्या त्याचा चॅनल ओपन होणार आहे 2-3 दिवसात. याचा झालाय ओपन. आणि मग अशी शेंगा काढलेल्या ते आता शिजले आहेत आणि आम्ही खाताव. हे 2-2 घे ना, कुठं पळून जातात काय. हातात घेऊन ठेवा लागतात का त्याला. हा आवड्या काय घेऊन ठेवतो हातात. हे बघा किती पडल्यात बघा इथं आणि हातात घेऊन ठेवलाय. मारुती शांताराम साबले कोण भावडं ठेव मारलं. 2000 भावडेच आहे. एवढे आले काय 2000 2000 पुरी आणून ठेवा. आयुष्य 2000 मला पाठवलं गणपतीचं. माझं पाठवलं. मस्त एन्जॉय करा. स्क्रीनशॉट टाकलाय बघ. थेट अकोल्यातून एन्जॉय चालू आहे पिंपरगणे गावात. पिल्लूला पाठव सांगितलं पण